चल आईकडे चल. चल जय जय करा. चल आईकडं. पडशील. आरामात चाल वेदू. हां चाल चाल ये ये. चाल ना चाल ना. हात पकड कच्चा. चल चल आई भजन करते. चल चालते ते. चल ए हात धरून जा ग. आरामान चला. आई कुठे? आई आई कुठे? चाल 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 ना. चाल चाल चाल. ते आई ते आई. गौरी राहू दे. गौरी राहू दे ना. गौरी सोड तिला. तिला खाली सोड. सर सर पुढे सर. छोड़ छोड़ खाई छोड़.